पिंपरी ते निगडीपर्यंत मेट्रो मार्ग करण्यात येणार आहे. महामेट्रोने तयार केलेल्या सुमारे 1048 कोटी 22 लाख रुपयांच्या या प्रकल्प अहवालास स्थायी समितीकडून मान्यता देण्यात आली आहे. येणाऱ्या सर्वसाधारण सभेमध्ये हा प्रस्ताव ठेवला जाईल. पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रोचे कामकाज प्रगतीपथावर होत आहे. पिंपरी ते निगडी मेट्रोची मागणी मान्य झाली असून आता कोट्यवधींच्या खर्चाला स्थायी समितीने मान्यता दिली आहे. येणाऱ्या सर्वसाधारण सभेत या प्रकल्पाच्या अहवालावर चर्चा करून मान्यता देण्यात येईल आणि निगडी पर्यंतच्या मेट्रोच्या कामकाजाला सुरुवात होईल. त्यामुळे पिंपरी चिंचवडकर मेट्रोच्या प्रवासाची आतुरतेने वाट बघत आहेत.